नित्यपाठ गुरुचरित्र अध्याय 35. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. सिद्ध म्हणे ऐकताता, अपूर्व असे पुढे कथा. तेची जाणा पतिव्रता, श्री गुरु ते विनवित. या कारणे आपणासी एखादा मंत्र उपदेशी, जेणे राहे जीवासी. चरण स्मरण सनातन, श्री गुरु म्हणती तियेसी. स्त्रियांते काय उपदेशी, पती भक्ती करावी हर्षी. उपदेश स्त्रियांते देऊ नये, देता उपदेश स्त्रियांसी. विघ्न असे मंत्रासी, पूर्वी शुक्राचार्यासी. घडले असे परियेसा, दैत्य सैन्य पडे रणी. शुक्र करी संजीवनी, समस्त सैन्य उठवुनी. पुनरपी पाठवी युद्धासी, ऐसे होता एक दिवसी. इंद्र गेला कैलासाशी, सांगे स्थिती शिवासी. शुक्राचार्यांची मंत्रकरणी, कोपोनिया ईश्वर. नंदीस सांगे उत्तर, जावोनिया वेगवक्त्र. शुक्राचार्या धरुनी आणि, स्वामी वचन ऐकोनी. नंदी गेला ठाकोनी, शुक्र होता तपध्यानी. मुखे धरिला नंदीने देखा, घेऊन गेला शिवापाशी. आकांत दैत्य दलासी, ईश्वरे ग्रासिले तयासी. अगस्त्य सिंधू परी देखा, ऐसा किती दिवसवरी. होता शुक्र शिवाचे उदरी, निघून गेला मूत्रद्वारी. विसर पडे शंकरासी, पूर्वी होते शुक्र नाव. ईश्वरी उदरी जाहला उद्भव, नाव पावला भार्गव. पुनरपी अमृत मंत्र जपे, इंद्र मनी विचारी. पुरोहितासी पाचारी, कैसा मंत्र शुक्र करी. अमृत संजीवनी दैत्यांसी, यासी उपाव करावा ऐसी. षटकर्ण करिता मंत्रासी, सामर्थ्य राहील शुक्राचे. एखादा पाठवावा शुक्रापाशी, विद्यार्थी होऊन कपटवेशी. मंत्र शिकेल परियेसी, विघ्न होईल म्हणोनी. कचा ते बृहस्पती, सांगत असे बुद्धिप्रीती. तुवा जावे शुक्राप्रती, विद्यार्थी रूप धरोनिया. आमुची निंदा तेथे करी, मनोभावे सेवा करी. संजीवनी कवणे परी, मंत्र शिके पुत्र राया. निरोप घेऊनी पितयाचा, आणि इंद्रादी समस्त देवांचा. शुक्राप्रती गेला कचा, विद्यार्थी रूप धरोनी. शुक्रासी म्हणे देवयानी, ब्राह्मण भला दिसे नयनी. याते तुम्ही शिष्य करोनी, विद्याभ्यास सांगावा. कच सुंदर सुलक्षण, जैसा दिसे मदन कामन. देवयानी करी चिंतन, ऐसा पती व्हावा मज. ऐसी वासना धरुनी मनी, पितयाते विनवी नमुनी. शिष्य केला कच सगुणी, शुक्राचार्य कृपा करी. ऐसा विद्याभ्यास करिता, दैत्यकुळ दुःखिता. देवगण आले आता, कपटवेशे म्हणती त्यासी. काळ क्रमिता एके दिवशी, कचा ते पाठविले समिधांसी. दैत्य जाती साह्यासी, समिधे निमित्त रानात. राणी जाऊनी कचासी, दैत्य मारिले द्वेषी. समिधा घेऊन या घरासी, दैत्य आपण येते झाले. शुक्राचार्यांची कन्या, नाम तिचे देवयानी म्हणोनिया. पितयासी विनवी नमुनिया, कच न दिसे कोठे आणा. कच आलिया वाचून, भोजन न करी आपण. ऐसे करीतसे निर्वाण, शुक्राचार्य चिंतितसे. ज्ञाने पाहे मानसी, मृत्यू झाला असे त्यासी. मंत्र जपुनी संजीवनीसी, त्वरित घरासी आणिला. आणिक होता बहुत दिवस, दैत्य करीती अतिद्वेष. गेला होता वनास, पुनरपी वधिती तयासी. मागुती वाचेल म्हणोनी, चूर्ण करीती छेदोनी. दाही दिशा टाकोनी, आले घरा पुनरपी. कन्येवरी ममत्व बहुत, म्हणोनी शुक्र ज्ञाने पाहात. छिन्न विच्छिन्न केले म्हणत, मंत्र जपला संजीवनी. ऐसे मंत्राचे सामर्थ्य, कच आला घरा त्वरित. देवयानी संतोष करीत, पिता आलिंगी कन्येसी. दैत्य शिष्य विचार करीती, काही केलिया न मरे म्हणती. गुरु कन्येसी असे प्रीती, म्हणोनी गुरु वाचवितो. आता उपाय करूयासी, येईल उदयिक एकादशी. मारुनी मिळवू पानकेसी, गुरुमुखी पाजवू. ऐसी निगुती करुनी, आली एकादशी दिनी. कचा ते बाहेर नेऊनी, मारिते जाहले दैत्य शिष्य. पानक करीती गुरुसी, त्यात मिळविती समरसी. स्निग्धा मिळवुनी बहुवसी, शुक्र गुरुसी देते झाले. मागुती पुसे देवयानी, पितयाते विनवनी. सखा आणि म्हणोनी, अति रुदना करीतसे. कन्येसी म्हणे शुक्र देखा, कच नये आता ऐका. माझे उदरी असे निका, केवी काढू तयासी. यासी काढिता आपणासी, मृत्यू होईल परियेसी.
काय अभिलाष असे त्यासी, म्हणून कन्येसी पुसत असे. येणे भावे माझा पती, होता संकल्प माझे चित्ती. जरी न आणीसी माझा पती, प्राण तेजी न म्हणत असे. शुक्र म्हणे देवयानी, मंत्र असे संजीवनी. मज वाचुनी नेणे कोणी, माते कोण उठविल. मंत्र सांगो नये कवणा, षटकर्ण करिता जाईल गुणा. कचा करिता आपुला प्राण, जाईल म्हणे शुक्र देखा. न ऐके कन्या देवयानी, पित्याचे चरण धरुनी. विनवितसे कर जोडुनी, मंत्र आपणासी शिकवावा. कचासी तू मंत्र करी, मृत्यू येईल तुझ जरी. मंत्र करुनी तुम्हा जागृत करी, म्हणून चरणी लागली. शुक्र म्हणे कन्येसी, मंत्र सांगू नये स्त्रियांसी. दोष असे परियेसी, वेदशास्त्री असंख्यात. स्त्रियांसी मंत्र पतिभक्ती, जपू नये मंत्रयुक्ती. सांगता दोष आम्हा घडती, मंत्र सत्व जाईल. शुक्राची कन्येवरी प्रीती, उठवोनी तिसी आलंगिती. मंत्र तिसी सांगती, संजीवनी अवधारा. कच आपुल्या पोटी होता, तोही होय ऐकता. मंत्र जहाला षटकर्णता, मग जपिला कचा निमित्ते. शुक्राचे पोटातुनी, कच निघाला फुटोनी. मंत्र जपोनी देवयानी, पितया ते उठविले. 3 वेळा मंत्र जपता, कचे पाठ केला तत्वता. संतोष करी मनी बहुता, कार्य साधले म्हणोनी. स्वामी धर्मे विद्या शिकलो, जे जे मनींचे लाधलो. तुझे कृपे पूर्ण जाहलो, म्हणून चरणी लागला. शुक्राचार्ये हर्षोनी, निरोप दिधला संतोषोनी. पालव धरी देवयानी, आपुला पती होई म्हणे. कच म्हणे ऐक बाळे, गुरुकन्या भगिनी बोले. तुवा आमुते वाचविले, माता होसी निर्धारी. वरिता दोष आपणासी, दूषण करीती समस्त ऋषी. बहीण तू आमुची होसी, म्हणून विनवी तयवेळी. देवयानी कोपोनिया, शाप दिधला तत्क्षणी तया. वृथा होय तुझी विद्या, समस्त विसरसी तात्काळी. कच म्हणे तियेसी, वाया शापिले आम्हासी. पुरुष होईल तुझ ऐसी, ब्रह्मकुळा व्यतिरिक्त. तुझा पिता ब्रह्मज्ञानी, जाणे अमृत संजीवनी. तुझ शिकविल्या गुणी, पुढे मंत्र न चाले जाण. ऐसा शाप देऊनी, कच गेला निघोनी. संतोष झाला इंद्रभुवनी, दैत्य जीवनी नव्हेची. शुक्राचा संजीवनी मंत्र, कामा नये जाहला अपात्र. स्त्रियांसी न सांगावा मंत्र, म्हणून श्री गुरु निरोपिती. श्री गुरु म्हणती तियेसी, सांगेन व्रत तुझ ऐसी. स्थिर होय अवेहपणासी, राज्य पावे तुझा पती. दंपती विनवी स्वामियासी, वाक्य कारण आम्हासी. जैसा काही निरोपदेसी, तेणे परी राहतो स्वामिया. श्री गुरु म्हणती तयांसी, सांगेन व्रत इतिहासी. ऋषी पुसतीत सुतासी, व्रत बरवे निरोपावे. विशेष असे व्रत एक, सोमवार महासुख. ईश्वरार्चन करावे ऐक, सकाळाभीष्ट पाविजे. नक्त भोजन उपवास, जितेंद्रिय करावे विशेष. वैदिक लौकिक मार्गी सुरस, विधिपूर्वक पूजावे. स्कंद पुराणाची कथा, सर्व साध्य ऐकता. पूर्व काळी आर्यावर्ता, राजा एक अवधारा. चित्रवर्मा नाम त्यासी, धर्मात्मा परियेसी. धर्ममार्ग आचरे हर्षी, अधर्मिया ते शिक्षा करी. सहपत्न्या धर्म करीती, पुत्रकाम्ये शिवा पूजिती. ऐसे किती काळ क्रमिती, कन्या जहाली तयांसी. वर्तावया जातकासी, बोलाविले सकळ ज्योतिषी. द्विज मिळोनी अपारेसी, जातक वर्तविती अवधारा. म्हणती कन्या सुलक्षण, नाम सिमिंतिनी जाण. उमे सारखे मांगल्यपण, दमयंती रूप होय. असता राजा सभेसी, द्विज एक परियेसी. भय न धरिता वाक्यासी, बोलता जाहला अवधारा. ऐक रायात माझे वचन, कन्या लक्षण सांगेन. 14वे वर्षी विधवापण, होय तुझ्या कन्येसी. ऐसे सांगोनी ब्राह्मण, निघून गेला तत्क्षण. राजयाचे खोचे अंतःकरण, म्हणे ईश्वराधीन सर्व. कन्या खेळे राजांगणा, सवे असती सखी जन. बोलता ऐकिले वचना, 14 वर्षी विधवत्व. ऐसे ऐकोनिया वचन, कन्या करीतसे चिंतन. वर्तता आली एक दिन, तया घरी ब्राह्मण स्त्री. याज्ञवल्क्याची पत्नी, नाम तिचे असे मैत्रायणी. घरात आली पवित्रिणी,
कन्या लागे चरणासी, ऐकोनी कन्येचे वचन, बोले विप्रस्त्री जाण, शरण रिघावे उमारमण. अहेवपण स्थिर होय, विप्रस्त्री सांगे तियेसी, सोमवार व्रतपर्येसी, पूजा करावी शिवासी. उपवासोनी अवधारी, गौरीहर पूजा करती, समस्त दुरिते जाती परता, ऐकोनी सिमिंतिनी त्वरिता. अंगीकारिले व्रत देखा, सोमवाराची या व्रता, आचरे सिमिंतिनी त्वरिता, पिता देखोनी चिंतिता. विवाह योग्य म्हणोनी विचारावया मंत्रियासी, पाठविता जाहला राष्ट्रांसी, दमयंती नळवंशी. इंद्रसेन कुमारक, चंद्रांगद वर बरवा, जैसा चंद्र तेज प्रभा, बोलाविती विवाह शोभा. कन्या दिधली संतोषे, राजपुत्र श्वशुरालयी, स्त्रिया प्रेमे अतिस्नेही, काळक्रमिता एके समयी. जलक्रीडे निघाला राजपुत्र नदीत, सवे निघाले लोक बहुत, विनोदे असे पोहत. अतिहर्षे जलक्रीडा, पोहता राजकुमार देखा, बुडाला मध्ये गंगोदका, आकांत झाला सकळिका. काढा काढा म्हणता ती, उभय तटाकी सैन्य, धावत गेले राजधाना. व्यवस्था सांगती पूर्ण, जावई तुमचा बुडाला, सिमिंतिनी करी शोका, म्हणे देवा त्रिपुरांतका. शरण रिघाले तुझ ऐका, मरण कैसे आले मज, मृत्यू 14 वर्षी जाणे, म्हणून धरिले तुझे चरण. वृथा झाले गौरी पूजन, तुझ सहित सोमवारी, ऐसे दुःख प्रलापित. सिमिंतिनी जाय त्वरित, गंगा प्रवेश करीन म्हणत. निघाली वेगे गंगेसी, गंगा समस्त शोधिती, न दिसे कवणगती, शोक करी सिमिंती. राजा संबोखी तियेसी, ऐकोनी इंद्रसेन, दुःख करी अतिगहन, भार्ये सहित निघोन. आला तया मृत्यूस्थळा, दोघे राजे मिळोन, प्रलाप करती रोदनी, हा हा कुमारा म्हणोन. उरशिर पिटताती, सिमिंतिनी म्हणे पितयासी, प्राण तेजिन पती सरसी, वाचुनिया संसारासी. काय उपयोग वैधव्यत्वे, निघाले राजे उभयता, मंदिरा पातले दुःख करीत. इंद्रसेन अति दुःखित, न विसरे कधी पुत्र शोक, राज व्यापार सोडून, दुःख करी पुत्र चिंतनी. गोत्र जादी व्यापोनी, राष्ट्र घेतले सकळिक, सहभार्या रायासी, ठेविले कारागृहासी. पुत्र शोक बहुतयासी, राज्य भोगी चाड नाही. राजा म्हणे कन्येसी, पुत्र नाही तर अमुच्या वंशी, कन्या एक तू आम्हासी. पुत्र म्हणून प्रतिपाळू, लोक निंदती आम्हासी. वैधव्यत्व नाही परियेसी, वर्ष एक क्रमी वो तू ऐसी. पुढे आचार करी बाळे, इतुके होता राजकुमार, बुडला होता गंगापूर. गेला जेथे पाताळ नगर, वासुकी जेथे राज्य करी. नागलोकींची या नारी, आल्या होत्या नदी तीरी. राजकुमार आला पुरी, नदी तटाकी वाहत. देखोनिया नागकन्या, काढिती संतोषे करुनिया. अमृत शिंपिती आणुनिया, जागृत झाला राजकुमार. नागकन्या मिळून त्यासी, घेऊन जाती तक्षकापासी. विचित्र नगर परियेसी, आश्चर्य पाहे राजकुमार. सभे माझी अतिशोभित, मध्ये दिसे पन्नगनाथ. जैसी सूर्यकांती फाकत, अतिउन्नत बैसलासे. अनेक श्वेतफणी दिसती, जैसी विजू असे लखलखती. पितांबर वासज्योती, रत्नकुंडल मंडित देखा. तक्षक पुसे नागकन्येसी, कैचा कुमारक आणिलासी. सुलक्षण दिसतो कैसी, कोठे होता म्हणून या. नागकन्या म्हणती त्यासी, नेणो नाम याचे वंशासी. वाहत आला यमुनेसी, घेऊन आलो तुम्हाजवळी. तक्षक पुसे कुमारकासी, नाम कवण कवणवंशी. काय कारण आलासी, कवण देशी वास तुझा. पूर्वार्जित पुण्येसी, भेटी झाली चरणासी. धन्य माझे जीवनासी, कृतार्थ झालो म्हणतसे. शेष म्हणे कुमर बाळा, तू दिसतोसी मन निर्मळा. तुमचे घरी सर्व काळा, कवण देव पूजी तसा. समस्त देवांचा देव, नाम आहे सदाशिव. वामभागी उमा अपूर्व, त्या ते पूजितो निरंतर. ऐसे ऐकोनी वचन, तक्षक संतोषला अतिगहन. राजकुमारा आलिंगोन, तुष्टलो म्हणतसे. राजकुमार विनवी तक्षकासी, एक पुत्र आपण पितयासी. भार्या वर्षे चतुर्दशी, शिवपूजा करीतसे. नूतन माझे पाणी ग्रहण, तेथे असे अंतःकरण. पहावे माता पित्यांचे चरण, दुःखी असतील मज लागी. देखिले तुमचे चरण आपण, संतुष्ट जाहले अंतःकरण. राखिला तुम्ही माझा प्राण, दर्शन करवावे माता पिता. तक्षक झाला संतोषी, नाना रत्ना भरणे त्यासी.
अमृत पाजवी बहुवसी, आणिक देती स्त्रियेसी, कल्पवृक्ष फळे देती, अपूर्व वस्त्राभरणे समस्ती, जे अपूर्व असे क्षिती, ते अमूल्य वस्तू देता जाहला, इतके देऊनी कुमारकासी, तक्षक म्हणे परियेसी, जे जे गाळी आम्हा स्मरसी, तुझे कार्य सिद्ध पाववू, आणिक संतोषोनी मागुती, वस्त्रे वाहणे अतिप्रीती, तुरंग दिल्हा मनोगती, सवे देत कुमर आपुला, जयस्थानी बुडाला होता, पावला तेथे क्षण न लागता, निघाला बाहेर वारू सहिता, नदी तटी उभा असे, सोमवार असे ते दिवशी, सिमिंतिनी आली स्नानासी, होत्या सखिया सवेसी, त्याही मिळोनी नदी तरी, सिमिंतिनी म्हणे सखियांसी, आश्चर्य जाहले पहा कैसी, उदकांतुनी निघाला परियेसी, सवे असे नागकुमर, कैसे पहावू रूप यासी, जैसा सूर्य प्रकाशी, दिव्यमालांबरे कैसी, सुगंध असे परिमळ, राजकुमार पाहेतिसी, म्हणे रूपे माझी वधू ऐसी, गळसरी न दिसे कंठासी, हार न दिसती मुक्ता फळांचे, मनी विचारी मागुता, रूप तिचे आठवित, तुरंगावरुनी उतरत, नदी तिरी बैसला, बोलावोनी सिमिंतिनीसी, पुसत असे अतिप्रियेसी, तुझा जन्म कवणवंशी, पुरुष तुझा कवण सांग, ऐकोनी सिमिंतिनी देखा, आपण न बोले लाजे ऐका, सखियांते म्हणे विवेका, सांगा आमुचा वृत्तांत, इतके सखिया सांगती, मग बोले आपण सिमिंती, तुम्ही कवण पुसता आम्हा प्रती, कंदर्प रूप तुम्हा असे, स्नेहभावे करुनी, पुसता तुम्ही अतिगहनी, पूर्वी देखिले होते नयनी, न कळे खूण म्हणतसे, स्त्रियेचे दुःख देखोनी, कुमार पाहे तटस्थपणी, मुहूर्त एक सावरोनी, आपण दुःख करीतसे, दुःख करोनी कुमार देखा, प्रक्षाळन केले आपुल्या मुखा, उगी राहे म्हणे ऐका, आपुले नाम सिद्ध म्हणे, सिमिंतिनी करिता शोक, जवळ याला राजकुमारक, हाती धरोनी बाळिका, संबोखी तो प्रेम भावे, एकांती सांगे तियसी, म्हणे तुझ्या भ्रतारासी, देखिले आम्ही दृष्टीसी, सुखे ऐस परियेसी, तुझे व्रत पुण्ये करिता, शीघ्र येईल तुझा कांत, चिंता न करीवो तू आता, तृतीय दिवशी दर्शन घडे, सुटली धारा लोचनी, शतगुण प्रेमनयनी, विचार करीतसे मनी, हाची होय माझा पती, मृदू वाक्य माझे पतीसी, तैसाची बोलतो हर्षी, धरिता माझ्या करासी, अतिमृदूपण लागले, माझ्या पतीचे लक्षण, मी जाणे सर्व ही खूण, समस्त आहे ती प्रमाण, हाची होय प्राणनाथ, ऐसे होता राजकुमारू, आरूढ जाहला आपण वारू, निरोप मागे प्रीती करू, सिमिंतिनी नारीसी, निघाला अश्व मनोवेगे, पावला नगरा अतिशीघ्री, सवे पुत्र वासुकी, पाठवी तया नगरात, ऐसे वचन ऐकोनी, पावला त्वरित राजभुवनी, उभा राहोनी कठोर वचनी, बोलतसे नगराधिपासी, आता सांगेन तुम्हासी, चाड असेल प्राणासी, शरण जीवे शीघ्रेसी, सिंहासनी बैसवा इंद्रसेना, तक्षकासारखा मैत्र जाहला, तुमच्या करील अस्थिमाळा, शीघ्र चला चरण कमळा, चंद्रांगद दर्शनासी, ऐसे वचन ऐकोनी, दाईज विचारी ती मनी, आपण केली बुद्धिहीन, आता शरण रिघावे, जरी करू बलात्कार, तक्षक करील संहार, लोकांत होईल निंदा फार, प्राण जाईल हानी असे, ऐसे विचारुनी मानसी, बाहेर काढिती इंद्रसेनासी, नाना वस्त्रे आभरणेसी, बैसविती सिंहासनी, राया इंद्रसेनासी, तक्षकपुत्र सांगे हर्षी, तुमचा कुमर आला परियेसी, वासुके भेटी गेला होता, उठवी नागकुमर त्यासी, दुःख विसरा करा हर्षासी, येतो पुत्र भेटीसी, म्हणून सांगे उल्हासे, आनंद झाला सकळिका, राजा मानी महासुखा, पाहिन म्हणून पुत्रमुखा, शीघ्र जातो अवधारी, पुत्रासी म्हणे इंद्रसेन, आलासी बाळा माझा प्राण, शवपणे होतो तुझ विण, म्हणून सांगे दुःख आपुले, तक्षकाचे पुत्रासी, वस्त्रे भूषणे अतिहर्षी, देता जाहला परियेसी, इंद्रसेन अतिप्रीती, चंद्रांगद सांगे पितयासी, तक्षकोपकार विस्तारेसी, प्राण वाचविले आम्हासी, द्रव्य दिधले अपरिमित, जी जी वस्त्राभूषणे दिधली होती तक्षक जाण, पित्यासी देवोनी चरण,
नमिता झाला पुत्र देखा, राजा म्हणे तये वेळी, सून माझी दैवा आगळी, तिचे निधर्मे वाचला बळी, पुत्र माझा अवधारा, तिने आराधिले शंकर, अहेवपण तिचे स्थिर, म्हणून वाचला माझा कुमार, सौभाग्यवंती सून माझी, हेर निघाले झडकरी, पातले चित्र वर्मापुरी, व्यवस्था सांगती कुसरी, चंद्रांगद शुभवार्ता, महोत्साह करीती थोर, वऱ्हाड केले धुरंदर, चंद्रांगद प्रीतिकर, सिमिंतिनीसी भेटला, पाताळींची अमूल्य वस्तू, प्राणेश्वरासी अर्पिती, पाजविता झाला अमृत, महानंद प्रवर्तला, जावोनिया पुले नगरासी, राज्य स्थापिले पुत्रासी, 10 सहस्र अब्दे हर्षी, राज्य केले अवधारा, ऐसे विचित्र असे व्रत, म्हणून सांगती श्री गुरुनाथ, ऐक सुवासिनी म्हणत, अतिप्रीती करुनिया, ऐसे व्रत करी वो तू आता, अहेव पण अखंडिता, होतील तुझ कन्यापुत्र बहुता, आमुचे वाक्य अवधारी, निरोप घेऊनी श्री गुरूंचे, व्रत करीती सोमवाराचे, आली माता पिता त्यांचे, भेटी झाली श्री गुरूंची, पुढे तया दंपतीसी, पुत्र 5 शतायुषी, झाले ऐका त्वरितेसी, नामधारक श्री गुरूंचे, प्रतिवर्षी दर्शनासी, दंपती येती भक्तीसी, ऐसे शिष्य परियेसी, श्री गुरूंचे अवधारी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे सिमिंतिनी आख्यानन्नाम 35ोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.